नमस्कार, रुचकर मेजवानी विथ सोनाली बोर्डी स्पेशल मध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण आमच्या चिकूच्या वनराईमध्ये आलो आहोत। तर मी तुम्हाला चिकूची छान रेसिपी दाखवणार आहे, पण त्याच्या आधी आपण बघून घेऊया आमची चिकूची वनराई। आज माझ्या बरोबर माझ्या सासूबाई पण आलेल्या आहेत। त्याही जेवण खूप छान बनवतात, तर आज मी त्यांची मदत घेणार आहे। आई, आज काय करायचं आता? पहिल्यांदा चिकू चिप्स चिकू चिप्स काय करायचं? सोलायचं। सुरुवातीला आपल्याला चिकू चिप्स बनवायचे आहेत, त्याकरता चिकू सोलून घ्यायचे आहेत। पहिल्यांदा संपूर्ण चिकूचं साल काढून घे आणि नंतर चिप्स कर। चिकू सोलले, आता चिकूचे स्लाइस करून घे, पातळ असेल। हे मधलं काढायचंय काय? नाही काढायचं, हे गरज नाही ना काढायची? बघ किती पातळ करू आई? बस हे इतके बस? हा बस बस, साईडला ठेव। चिकू स्लाइस आता तयार झालेले आहेत। असेच चिकू स्लाइस आम्ही 3 दिवसापूर्वी वाळून ठेवलेले आहेत आणि आता ह्याचंच आम्ही आता लोणचं घालणार आहोत चिकूचं। आई, आता काय करायचं ह्यात? आता 1 कप पाणी पातेल्यात टाक। पुरे पुरे होईल ना? पुरे। आता काय घालूया आपण? आता ह्या पाण्यामध्ये नाही, साखर टाक। ही 4 कप आहे हा। आणि 1 कप आपण पाणी टाकलेलं आहे हा। आणि त्याच्यात ती विरघळली पाहिजे पूर्ण। अच्छा, तर हे चमचा घे आणि चांगलं ढवळ आणि साखर विरघळली हा की गॅस बंद करून टाक, हळूवार कर। हो। माझ्या सासूबाई खूप छान जेवण बनवतात, त्यामुळे जेव्हा पण मी गावी येते तेव्हा मी त्यांच्याकडे काही काही नव्या फरमाईशी करत असते आणि त्या सगळ्या पूर्ण करतात। सोनाली, आता साखर विरघळलेली आहे, आता गॅस बंद करून टाक। आता ह्याच्यामध्ये पहिल्यांदा चिकू चिप्स टाक। आई, हे किती घ्यायचे? पाव किलो घ्यायचे इथे। पाव किलो चिकू चिप्स। आता काय घालायचं आहे? आता ह्या मनुका घालायच्या आहेत, ह्या तुमच्या आवडीप्रमाणे घालायच्या। हा, तरी साधारण ह्या किती आहेत? साधारणपणे ह्या तरी असतील 10 ग्राम तरी असतील। 10 ग्राम। या इथे आपण काळ्या मनुका घेतले। आता ह्या खारका घाल त्याच्यात। ह्या किती आहेत? ह्या साधारणपणे काळी द्राक्ष पण म्हणजे घातली साधारण 50 ग्राम। हा, 50। आता ह्या वेलची आहे 10 आणि लवंग आहेत, ह्या पण त्याच्यात लवंग मला वाटतं घालायच्या। किती 15 ते 20 आहेत ना? 15 ते 20। हो, हा। स्वाद चांगला येतो लवंगाने, हा। म्हणून त्या थोड्या जास्त घेतलेल्या आहेत। आणि त्याच्यानंतर थोडे हे असे आल्याचे तुकडे केले आहेत, एक छोटासा तुकडा घेऊन त्याचे बारीक बारीक चिप्स केलेले आहेत, अच्छा। ते घालायचे। आता थोडा हिंग घे, म्हणजे अर्धा अगदी चमचा। अर्धा चमचा हा। टाकते ह्याच्यात, हा। ढवळ। त्यानंतर मिरची पूड साधारण 2 चमचे। आता हा लोणचा मसाला 3 चमचे टाकते। वास पण छान आला आहे आणि कलर तर फारच सुंदर आला आहे। आई, आता काय? आता आपण मीठ टाकूया हा। त्यात चवीप्रमाणे, साधारण 1 चमचा, हा 1.5 चमचा। 1.5 चमचा। आता खारट होईल ना, हा हा हा। ढवळ। आता हा आपण लिंबाचा रस त्यात टाकणार आहोत। हा किती? साधारण पाव कप असेल? साधारणपणे हा पाव कप। पाव कप असेल ना? हा शेवटी टाकायचा हा। आणि चांगलं ढवळायचं, मिक्स होऊ दे पूर्ण। अरे वा, झालं पण नाही लोणचं इतकं नाही, नाही। फटाफट? नाही आधी व्हायचंय ते। आता हे झाकून ठेव आणि उद्या सकाळी हे चांगलं होईल, कारण ते मुरावं लागतं रात्रभर म्हणजे रात्रभर। ठेवावं लागणार। आणि उद्या खाण्याजोगं होईल। ठीक आहे। हे काल आम्ही बनवून मुरवून ठेवलेलं लोणचं आहे। किती छान कलर आलाय ना ह्याला। थँक्यू आई, मस्तपैकी तुम्ही एक नवी रेसिपी दिली मला। सोनाली, तुझ्या रेसिपीमध्ये मलाही सहभाग घेता आला, मलाही खूप आनंद झाला। आणि तुम्ही सुद्धा सोनालीच्या सर्व रेसिपींना असाच उदंड असा प्रतिसाद द्या। थँक्यू।